So the next article is the dielectrics and electric polarization. Before start the dielectric, let us see some concept about the substance. All substances are classified into three categories according to their electrical conductivity. The first one is the good conductors. Good conductor means the substances having large number of free electrons. Large number of free electrons are called good conductors. So if there are large number of free electron, then their electrical conductivity will be very high or very large. Second one is the bad conductor. Bad conductor means the substances having no free electrons. Substances having no free electrons are called bad conductors. Such substances are also called insulators. काय म्हणतात बॅड कंडक्टर्सला दुसरं नाव इन्सुलेटर. सो ऍक्च्युली डायलेक्ट्रिक्स, नाउ व्हॉट आर डायलेक्ट्रिक्स? डायलेक्ट्रिक्स आर इन्सुलेटर्स विच कॅन बी यूज टू स्टोअर इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी. मीन्स डायलेक्ट्रिक सबस्टन्सेस आर नॉन कंडक्टिंग सबस्टन्सेस आर इन्सुलेटर्स, बट these substances are used to store the electric energy. That is, the dielectrics are insulators or non-conducting substances. When such substances are placed in an external electric field, their positive and negative charges gets displaced in opposite direction and the molecule develops a net dipole moment. This is called polarization of the material, and such materials are called dielectrics. Now suppose this is the atom, and this atom consists of a very small central core called nucleus. In this nucleus, there are some positive charges called protons, and some neutrons. Neutrons means neutral. They are not charged particle. And therefore, the total charge on the nucleus is the positive. Whereas the negative charges revolve around the nucleus, so there are some orbits. First orbit, second orbit, like this. In that orbit, electrons, means negative charge particles, revolve around the nucleus. So when such substances, means dielectrics, are placed in an external electric field, their positive and negative charges get separated in opposite direction, and the molecule develop a net dipole moment. Dipole moment? Net dipole moment means, suppose here is positive charge and here is a negative charge. And if there is
a some finite distance between the two equal and opposite charges. Then dipole is formed. हे सगळं तुम्हाला माहिती आहे. सो पॉझिटिव्ह अँड निगेटिव्ह चार्जेस गेट डिस्प्लेस्ड इन अपोजिट डायरेक्शन अँड द मॉलिक्यूल डेव्हलप्स ए नेट डायपोल मोमेंट. दिस इज कॉल्ड पोलरायझेशन ऑफ द मटेरियल अँड सच मटेरियल्स आर कॉल्ड डायलेक्ट्रिक्स. फॉर एक्झाम्पल ग्लास, वॅक्स, वॉटर, वूड, मायका, रबर, स्टोन, प्लॅस्टिक एटसेट्रा. दीज सबस्टन्सेस आर कॉल्ड डायलेक्ट्रिक्स. आणि हे तुम्हाला माहिती आहे की हे सगळे इन्सुलेटिंग मटेरियल्स आहेत. ऍक्च्युली देर आर टू टाइप्स ऑफ डायलेक्ट्रिक. फर्स्ट वन इज द पोलर डायलेक्ट्रिक्स अँड सेकंड वन इज द नॉन पोलर डायलेक्ट्रिक. लेट अस सी फर्स्ट व्हॉट इज पोलर डायलेक्ट्रिक्स. वन्स अगेन बिफोर स्टार्ट द पोलर डायलेक्ट्रिक लेट अस सी द स्ट्रक्चर ऑफ ॲटम वन्स अगेन. सपोज दिस इज न्यूक्लियस. दिस न्यूक्लियस कंटेन्स पॉझिटिव्ह चार्जेस मीन्स प्रोटॉन्स अँड न्यूट्रॉन्स. सो द सेंटर ऑफ पॉझिटिव्ह चार्जेस is concentrated on the nucleus, and actually the center of all positive charges is located at a point, single point. Such a point is called center of mass of positive charges. Similarly, the electrons in the orbit around the nucleus. In the first orbit, there are 2 electrons. In the second orbit, there are 8 electrons, like this. So, the center of all these electrons, means negative particle, is actually the center of mass of negative particles or center of mass of electrons. So, in case of polar dielectrics, a molecule in which the center of mass of positive charges means protons does not coincide with the center of mass of negative charges means electron is called polar molecule. The center of mass of positive charges and center of mass of negative charges do not coincide with each other. Means there is some distance between the center of mass of the positive charges and center of mass of the negative charges. And therefore, here a permanent dipole moment is formed. So they have permanent dipole moment of the order of 10^-30 coulomb meter, because the dipole moment is P is equal to the product of distance between the two poles and its pole strength means M. So twice L is measured in centimeter, and this is the charge is SI unit of charge is coulomb. So SI unit of length is meter and SI unit of charge is coulomb. So permanent dipole moment of the order of 10^-30 coulomb meter. They acts as tiny electric dipole means very small dipole moment, because the charges are separated by very small distance. The dielectric made up of polar molecules are called polar dielectrics. These are the examples of polar dielectrics: HCl, water,
alcohol, NH3 are the polar dielectrics. Actually, this figure shows the polar molecules. This is HCl. This structure is asymmetric. Here, the dipole moment is directed from chlorine to hydrogen, Cl to H. Here, the dipole moment, in case of H2O, the dipole moment is directed from O to H. This is asymmetric nature. So next one is the non-polar dielectrics. Non-polar dielectric means a molecule in which the center of mass of positive charges coincide with the center of mass of negative charges. Suppose this is the positive charge. The center of mass of positive charge coincide with the center of mass of negative charge means there is no distance between the center of mass of the positive charges and center of mass of the negative charges. So there is no actual dipole moment. Such substances are called non-polar substances or non-polar molecule. So a molecule in which the center of mass of positive charges coincide with the center of mass of negative charges is called a non-polar molecule. These molecules have zero dipole moment because the distance between the center of mass of positive charges and negative charges is zero. So the dielectric made up of non-polar molecules are called non-polar dielectrics. The dielectrics made up of non-polar molecules are called non-polar dielectrics. For example, hydrogen, nitrogen, oxygen, CO2, benzene, methane, etc. And if you see the figure of non-polar substance, so here the positive charge, center of mass of positive charge and center of mass of negative charge coincide with each other. So there is no actual distance between center of mass of positive charge and center of mass of negative charge, and therefore the dipole moment of such molecule is zero. Here is hydrogen. This is also hydrogen. Because of the symmetric nature, substances are called polar dielectrics. When such substances are kept in external electric field, the dielectrics can also be polarized. So let us see the polarization of a non-polar dielectric in an external electric field. So suppose these are the non-polar molecules. दिसतंय तुम्हाला इथं पॉझिटिव्ह चार्ज आहे, इथं निगेटिव्ह चार्ज आहे. ऍक्च्युली ते एकमेकांवर ओव्हरलॅप असतात, पण ते पॉझिटिव्हवर निगेटिव्ह तुम्हाला दिसणार नाही. म्हणून पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह हे थोडं सेपरेट केलं आहे, पण त्याला सर्कल केलेलं आहे. सर्कल सिमेट्रिक नेचर असल्यामुळे तो कोणता सबस्टन्स आहे? नॉन पोलर डायलेक्ट्रिक सबस्टन्स आहे. ठीक आहे. तर इथं जे इलेक्ट्रिक फील्ड आहे ह्या सबस्टन्सला, जे आपण इलेक्ट्रिक फील्ड लावलेलं आहे, ते किती आहे? झिरो. ई झिरो इज इक्वल टू झिरो. सो इन ऍबसेन्स ऑफ एक्स्टर्नल इलेक्ट्रिक फील्ड, दॅट इज ई झिरो इज इक्वल टू झिरो, द नेट डायपोल मोमेंट ऑफ द नॉन पोलर डायलेक्ट्रिक इज झिरो. नेट डायपोल मोमेंट ऑफ द नॉन पोलर डायलेक्ट्रिक इज झिरो बिकॉज इच मॉलिक्यूल हॅज
झिरो डायपोल मोमेंट, प्रत्येक मॉलिक्यूलचं डायपोल मोमेंट झिरो आहे आणि असे भरपूर मॉलिक्यूल्स आपण घेतलेले आहेत. जरी इथं इलेक्ट्रिक फील्ड आपण झिरो केलेलं आहे पण प्रत्येक मॉलिक्यूलचं डायपोल मोमेंट झिरो आहे म्हणून या सबस्टन्सचा डायपोल मोमेंट सुद्धा झिरो आहे. म्हणजे याचा रिझल्टंट डायपोल मोमेंट जो आहे तो झिरो आहे. हे आपण फिगर ए मध्ये दाखवलेलं आहे. नाव इफ ई झिरो इज नॉट इक्वल टू झिरो मीन्स इन प्रेझेन्स ऑफ एक्स्टर्नल इलेक्ट्रिक फील्ड, जर का आपण याला एक्स्टर्नल इलेक्ट्रिक फील्ड लावला, इन प्रेझेन्स ऑफ एक्स्टर्नल इलेक्ट्रिक फील्ड दॅट इज ई झिरो इज नॉट इक्वल टू झिरो, तर काय होतं? द सेंटर ऑफ पॉझिटिव्ह चार्जेस अँड सेंटर ऑफ निगेटिव्ह चार्जेस गेट सेपरेटेड इन द डायरेक्शन ऑफ अप्लाइड इलेक्ट्रिक फील्ड अँड देअरफोर द सेंटर ऑफ पॉझिटिव्ह चार्जेस आर पुल्ड इन द डायरेक्शन ऑफ ई झिरो. बघा इथं पॉझिटिव्ह चार्जेस जे आहेत ते पुढे आलेले आहेत, निगेटिव्ह चार्जेस मागे आहेत बॅकसाईडला. इन द डायरेक्शन ऑफ ई झिरो व्हाईल द सेंटर ऑफ निगेटिव्ह चार्जेस आर डिस्प्लेस इन द अपोजिट डायरेक्शन. आता काय झालं? पॉझिटिव्ह चार्जेस आणि निगेटिव्ह चार्जेस या दोघांमध्ये काहीतरी डिस्टन्स तयार झालं. याचा अर्थ असा झाला की इथं इलेक्ट्रिक डायपोल मोमेंट फॉर्म झाला. सो देअरफोर द टू सेंटर्स आर सेपरेटेड अँड द मॉलिक्यूल गेट distorted. Now each molecule becomes a tiny dipole having dipole moment. दिसतंय तुम्हाला पॉझिटिव्ह चार्जेस आणि निगेटिव्ह चार्जेस सेपरेट झालेले आहेत. याचा अर्थ इथं डायपोल मोमेंट फॉर्म झालं आहे. पण हे अंतर खूप कमी असतं सेंटर्स मधलं, दोघांच्या सेंटर मधलं, म्हणून ते काय आहे? टायनी डायपोल मोमेंट. आता प्रत्येक मॉलिक्यूलचं जे डायपोल आहे, डायपोल मोमेंट, हे प्रत्येक मॉलिक्यूलचं डायपोल मोमेंट ऍड होणार आहे आणि ऍड झाल्यानंतर त्या सबस्टन्सला एक नेट डायपोल मोमेंट मिळणार आहे. आणि म्हणून द डायपोल मोमेंट ऑफ ऑल मॉलिक्यूल ऍड्स अप गिव्हिंग अ नेट डायपोल मोमेंट इन द डायरेक्शन ऑफ एक्स्टर्नल इलेक्ट्रिक फील्ड ऍज शोन इन फिगर बी. दस द नॉन पोलर डायलेक्ट्रिक डेव्हलप्स ए नेट डायपोल मोमेंट इन प्रेझेन्स ऑफ इलेक्ट्रिक फील्ड, इन प्रेझेन्स ऑफ इलेक्ट्रिक फील्ड लाईक दिस. दिसतंय तुम्हाला ही फिगर बी आहे. इथं त्याला नेट डायपोल मोमेंट मिळालंय कारण पॉझिटिव्ह चार्जेस आणि निगेटिव्ह चार्जेस यांचा जो सेंटर ऑफ मास होता ते सेपरेट झालेला आहे. नेक्स्ट वन, पोलरायझेशन ऑफ ए पोलर डायलेक्ट्रिक इन अँ एक्स्टर्नल फील्ड. आधी आपण नॉन पोलर डायलेक्ट्रिकचं बघितलं पोलरायझेशन, आता बघूया आपण पोलरायझेशन ऑफ पोलर डायलेक्ट्रिक. आता हा पोलर डायलेक्ट्रिक्स आहे, दिसतंय तुम्हाला पॉझिटिव्ह चार्जेस निगेटिव्ह चार्जेसचा सेंटर ऑफ मास सेपरेट झालाय आणि म्हणून याचं जे स्ट्रक्चर आहे हे सिमेट्रिक नाही, असिमेट्रिक आहे. सो इन ऍबसेन्स ऑफ इलेक्ट्रिक फील्ड, इन ऍबसेन्स ऑफ इलेक्ट्रिक फील्ड द डायपोल मोमेंट ऑफ इच मॉलिक्यूल इज डिरेक्टेड रॅन्डमली. दिसतंय बघा इथं पॉझिटिव्ह आहे, इकडे निगेटिव्ह, याचा इकडे पॉझिटिव्ह इथं निगेटिव्ह आहे, तर हा वरती पॉझिटिव्ह त्याच्या खाली हा निगेटिव्ह, इथं निगेटिव्ह आहे हे पॉझिटिव्ह आहे. तर याचा जर आपण सगळा रिझल्टंट डायपोल मोमेंट मेजर केला तर तो झिरोच येणार आहे. सो द मॉलिक्यूल ऑफ ए पोलर डायलेक्ट्रिक हॅव टायनी परमनंट डायपोल मोमेंट. दिसतंय तुम्हाला प्रत्येक मॉलिक्यूलचा स्वतःचा एक डायपोल मोमेंट आहे. दीज डायपोल मोमेंट्स आर रॅन्डमली ओरिएंटेड इन द नॉर्मल स्टेट, दॅट इज इन ऍबसेन्स ऑफ एक्स्टर्नल इलेक्ट्रिक फील्ड द डायपोल मोमेंट ऑफ द डायलेक्ट्रिक इज झिरो. आणि ते आपल्याला या फिगरमध्ये दिसतंय कारण हे सगळे रॅन्डम डायरेक्शन मध्ये आहेत डायपोल मोमेंट. तर सबस्टन्सचा जो रिझल्टंट मॅग्नेट, सबस्टन्सचा रिझल्टंट इलेक्ट्रिक डायपोल मोमेंट जर आपण मेजर केला तर तो ऑफकोर्स झिरो येणार आहे. पण जर का हा सबस्टन्स आपण एक्स्टर्नल फील्डमध्ये जर ठेवला, मीन्स
if E0 is not equal to 0, that is, when an external field is applied to the dielectric, the dipole moment of the different molecule tends to align with the field. दिसतंय बघा, इलेक्ट्रिक फील्ड अप्लाइड केल्यानंतर जेवढे पॉझिटिव्ह चार्जेसचे सेंटर ऑफ मास होते ते सगळे सेंटर ऑफ मास राईट साईडला येऊन गेले, आणि जेवढे निगेटिव्ह चार्जेस होते हे सगळे लेफ्ट साईडला येऊन गेले. म्हणजे पॉझिटिव्ह चार्जेसचा सेंटर ऑफ मास आणि निगेटिव्ह चार्जेसचा सेंटर ऑफ मास हे आधीच सेपरेट होतेच, पण ते आता काय झाले, ते एका डायरेक्शनमध्ये येऊन गेले. सगळे पॉझिटिव्ह चार्जेस पुढे, सगळे निगेटिव्ह चार्जेस मागे. म्हणजेच काय झालं की हा जो सबस्टन्स आहे ह्या सबस्टन्सला एक नेट डायपोल मिळाला, आणि नेट डायपोल मिळाल्यामुळे हा जो सबस्टन्स आहे तो पोलराइज झाला. सो व्हेन एक्सटर्नल फील्ड इज अप्लाइड टू द डायलेक्ट्रिक, द डायपोल मोमेंट ऑफ डिफरंट मॉलिक्यूल टेन्स टू अलाइन विथ द फील्ड, हेन्स द डायलेक्ट्रिक डेव्हलप्स ए नेट डायपोल मोमेंट इन द डायरेक्शन ऑफ अप्लाइड फील्ड ॲज शोन इन फिगर बी. बघा, हे असं फील्ड लावलंय, इथं पॉझिटिव्ह इकडे निगेटिव्ह, कारण तुम्हाला माहिती आहे की डायलेक्ट्रिक मोमेंट जे आहे, सॉरी डायपोल मोमेंट जे आहे, ते डायपोल मोमेंटचं डायरेक्शन हे निगेटिव्ह टू पॉझिटिव्ह असतं. दस द पोलर डायलेक्ट्रिक अल्सो डेव्हलप ए नेट डायपोल मोमेंट इन प्रेझेन्स ऑफ एक्स्टर्नल इलेक्ट्रिक फील्ड. जसं नॉन पोलर डायलेक्ट्रिक डेव्हलप्स ए नेट डायपोल मोमेंट आहे, तसंच पोलर डायलेक्ट्रिक सुद्धा नेट डायपोल मोमेंट डेव्हलप करतं इन प्रेझेन्स ऑफ एक्स्टर्नल इलेक्ट्रिक फील्ड. सो व्हॉट इज पोलरायझेशन ऍक्च्युअली? द डायपोल मोमेंट पर युनिट व्हॉल्यूम इज कॉल्ड पोलरायझेशन. द डायपोल मोमेंट पर युनिट व्हॉल्यूम इज कॉल्ड पोलरायझेशन अँड इट इज डिनोटेड बाय वेक्टर पी. फॉर लिनियर आयसोट्रॉपिक डायलेक्ट्रिक, लिनियर आयसोट्रॉपिक डायलेक्ट्रिक मीन्स सबस्टन्स इज प्युअर, प्युअर फॉर्म मध्ये असला पाहिजे तो सबस्टन्स, त्याला म्हणतात लिनियर आयसोट्रॉपिक डायलेक्ट्रिक. वेक्टर पी इज इक्वल टू साय ई इंटू वेक्टर ई, वेअर साय ई इज द इलेक्ट्रिक ससेप्टिबिलिटी ऑफ द डायलेक्ट्रिक मीडियम and E is the electric field. So this electric susceptibility of the dielectric medium is different for different medium, different dielectric medium. For vacuum the electric susceptibility is zero, and therefore in case of vacuum the dipole moment is zero, dipole moment is zero in vacuum. So this is all about of the polarization and dielectrics. Okay.